मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, कुरकुरीत आणि हॉटेल स्टाईल पापलेट फ्राय थाई। अशी थाई बघूनच तोंडाला पाणी सुटेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर मग सुरुवात करूया। पापलेट स्वच्छ धुवून आपल्याला लिंबाचा रस, आगोळ, मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, मीठ हा सर्व पापलेटला मसाला चांगला लावून घ्यायचा आहे आणि त्यामुळे मसाला आतमध्ये छानपैकी मुरतील आणि पापलेटला असे चांगले म्हणजे साईडने असे कट करायचे, त्यामुळे मसाला आतपर्यंत मुरेल। आता सर्व पापलेटला मसाला लावून घेतलेला आहे आणि तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही लावू शकतात। म्हणजे तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल किंवा तुमच्याकडे जो काही तुमच्याकडे मसाला होतो तो लावून घ्या आणि फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा। आता कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल, कढीपत्ता, कांदा, बारीक चिरलेला कांदा हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। आता तुम्हाला मी दाखवत आहे कोळंबीचं सार, अगोदरही माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तर नक्की बघा आणि गरजेनुसार पाणी आपल्याला घालायचं आहे। आता तयार केलेलं वाटण घातल्यानंतर आपल्याला आमसूल घालायचे आहेत किंवा कोकम घाला आणि छानपैकी अशी उकळ येऊ दे। उकळ आल्यानंतर आपण हे कोळंबी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यातला आतला काळा दोर काढून स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग आपल्याला सारामध्ये घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घाला। गरजेनुसार पाणी घातल्यानंतर तर आता कोळंबीचं सार शिजत आहे, आपल्याला पापलेट फ्राय करायचे आहे। त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा, मालवणी मसाला, हळद किंवा तुमच्या जो काही साठवणीतला मसाला घाला, लाल तिखट, मीठ घालायचं आणि पुन्हा आपण या पिठामध्ये मिक्स करायचं आहे। तांदळाचं पीठ नक्की वापरा, त्यामुळे पापलेट छानपैकी कुरकुरीत होतील आणि फ्रीजमध्ये मी अर्धा तास मी सेट करायला ठेवलेले पापलेट आणि चांगला मसाला आतमध्ये मुरलेला आहे आणि या पिठामध्ये मी डिप करून घेत आहे, त्यामुळे वरचं आवरण एकदम कुरकुरीत होईल आणि आतलं मांस एकदम छानपैकी सॉफ्ट होतील आणि छानपैकी आपल्याला आता कुरकुरीत करायचे आहेत। त्यासाठी तवा गरम करत ठेवलेला आहे, हा भाकरीचा तवा आणि तेल घालायचं आणि तेल जास्तही गरम नको, नाहीतर पापलेट बाहेरून जळतील आणि आतून कच्चे राहतील। आता कोळंबीचं सार आपलं तयार झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवते कोळंबी शिजलेली आहे। 15 ते 20 मिनटामध्येच कोळंबी लगेच शिजते, जास्त वेळ लागत नाही। पापलेट फ्राय होत आहेत स्लो गॅसवर, तर कोळंबीचं सार आपलं तयार झालेलं आहे आणि कोळंबी तुम्ही बघू शकता लहान आहे तर लगेच शिजेल आणि लगेच शिजलेली आहे। आता पुन्हा मी ढवळून घेत आहे कोळंबीचं सार आणि तुम्हाला जसं प्रमाण क्वांटिटी हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही वाटण घेऊ शकतात आणि माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेले आहे। आता कोळंबीचं सार झाल्यानंतर 7 ते 8 मिनिटांनी मी पापलेट सगळे दोन्ही बाजूकडून क्रिस्पी करणार आहे, त्यामुळे उलटून पालटून आपल्याला दोन्हीकडून कुरकुरीत करून घ्यायची आहे। आता परत 7 ते 8 मिनिटांनी पापलेट दोन्ही बाजूकडून क्रिस्पी करून घेत आहे। तुम्ही बघू शकतात छानपैकी गोल्डन कुरकुरीत असे झालेले आहे। नक्की ट्राय करा पापलेट या दिवसामध्ये आणि खरंच सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे। बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे झालेले आहेत पापलेट फ्राय। तर मी आता टिश्यू पेपर घातलेले आहे, त्यामुळे तेल शोषून घेईल आणि तुम्ही बघू शकता आपले सगळे पापलेट तयार झालेले आहे आणि आता मी डिश सर्व करून घेते। ताटली सजवण्यासाठी मी ताटली घेतलेली आहे, गरमागरम भात आणि तुम्ही बघू शकता कोळंबीचं सार अगदी अप्रतिम झालेलं आहे। सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे, नक्की ट्राय करा आणि आता मी सर्व करत आहे कोळंबीचं सार आणि कुरकुरीत अशी पापलेट, बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट पापलेट ठेवत आहे आणि उद्या तर संडेच आहे, तर तुम्ही नक्की बनवा पापलेट। तर चला तर मग व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। श्री स्वामी समर्थ ब्लेस यू आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा। एन्जॉय, लव यू ऑल
आणि असेच प्रेम माझ्यावर राहू दे. आणि तुम्ही बघू शकतात मी एक पापलेट घेतलेलं आहे डिशमध्ये आणि इतकं बाहेरचं आवरण कुरकुरीत झालेलं आहे ना, कारण का आपण तांदळाचा आणि रवाचा वापर केलेला आहे.